नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमच्या चॅनलमध्ये। आणि आज आपण करणार आहे अंड्याची पार्टी। तर अंड्याच्या पार्टीसाठी आमचे सगळे मित्रमंडळी जमलेले आहेत। तुम्ही जसं की इकडे बघू शकता की मी तुम्हाला दाखवतो, ही आपली मंडळी कामाला लागलेली आहे। हे आमचे इंजिनियर पळून चाललेले आहेत, घाबरत आहेत खूप, व्हिडिओमध्ये आल्यावर खूप घाबरतात ते। आणि ही आमची इथं चूल आहे, जसं की तुम्ही इथं बघू शकता की ही आमची चूल आहे। थोडी गावरान टाईप आहे, कारण का आपण गावाकडची माणसं आहे, त्यामुळे गावाकडची जर राहणार। आता सर्वप्रथम थोडं मागे सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे की सर्वप्रथम आता दळण आणणार आहे, मटन मसाला, कोथिंबीरचा थोडा प्रॉब्लेम यायला लागला इकडं, त्यामुळे बघू आपण सर्व प्रयत्न करू आणि मॅनेज करून तुम्हालाही थोडंफार सांगतो की ती कशी करायची असते। आणि सर्वप्रथम आता आपल्याकडे इथं हे आमचे मित्रमंडळी कामाला लागलेले आहेत। आणि इथं आपल्याकडे सुरुवातीचं जे हे आलेलं आहे ते म्हणजे हे आहे आपलं खोबऱ्याचा किस आणि मटन मसाला। तर मटन मसाला हा लागतो अंड्यामध्ये। आता आपण सर्वप्रथम जाळ वगैरे घेऊया। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And लागणारी वस्तू म्हणजे इथे आपल्याकडे आहे हे खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर कुटलेलं, हे आपलं मीठ, हा आपला मटन मसाला, आणि आपली चटणी, आणि हे आपलं इकडे चालू झालेले आहे। इकडे आपलं जण हे जेव्हा आपण ठेवणार आहे, आणि आपलं भुगुलं कुठं आहे, हे आपलं भुगुलं रेडी आहे। मित्रांनो, खास आपला दणका आलेला आहे अंडी, हे आपण अंडी करणार आहे। आणि ह्या सामग्रीची तुम्हाला गरज आहे।
आणि आपण आपले मिस्टर एक्सपर्ट हे इथं आपल्याला तुम्ही बघू शकता की इकडे जाळं लावत आहेत. ते पूर्ण अंडी करणार आहेत. सगळ्यात आमच्या गावामध्ये कुठलीही म्हणजे भेळ असू द्या, मटण असू द्या, अंडे असू द्या, सगळ्यात भारी करणारा हा गडी आहे. आता तो जाळ लावत आहे. तर आपण आता दुसरं काय ह्याच्यामध्ये जास्त काम करावं लागत नाही. जळण वगैरे आणून ठेवलेलं आहे. आणि जसं की आम्ही ती जळण इकडे आणलेलं आहे आणि ही सगळं रेडी आहे. आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला त्याच्यावर भगोलं ठेवायचं आहे. भगोलं ठेवल्यानंतर आपल्याला ही पाणी वरतून जी अंडी आहे ती अंडी शिजवायची. तर सर्वप्रथम आपण अंडी शिजवूया आणि त्याच्यानंतरचा भाग तुम्हाला नंतर सांगतो. सर्वप्रथम अंडी शिजवायची. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. आणि तुम्हाला सांगण्याचं विशेष म्हणजे आमच्याकडे कडकनाथची अंडी आहेत. ही कडकनाथची अंडी थोडंसं असं दिसतं प्युअरसर, आणि आपली ही देशी अंडी ती की अशी हे थोडासा त्याच्यामध्ये फरक दिसतो कारण हे थोडं पांढरं असतं आणि हे थोडं प्युअरसर. कडकनाथ अंडी आता सगळ्यात जास्त कडकनाथ स्पेशल आहेत, त्यामुळे आम्ही कडकनाथ आणि देशी दोन्ही आणलेली आहेत. ही आता आम्ही ह्याच्यामध्ये टाकणार आहे. कडकनाथ ती कडकनाथची अंडी आहेत. कडकनाथची अंडी खूप महाग येतात, साधारण ती 40 रुपयाला कडकनाथची अंडी येतात. परंतु हे आमच्या गावाकडे कडकनाथच्या कोंबड्या खूप आहेत, त्यामुळे आम्हाला काही एवढी अडचण येत नाही त्या अंड्यामध्ये. आणि ही अंडी शिजवायला टाकलेली आहेत, मी तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, ही आपली अंडी आता शिजलेली आहेत. आपल्याला ही अंडी बाजूला काढायची आहेत. वरचं त्याचं टरपार काढायचं आहे आणि त्याचं टरपार काढल्यानंतर परत आपण त्याचा खाण्याचा आस्वाद घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला भाजी बनवावी लागेल, जेणेकरून आपण ती भाजी खाया येईल. चला तर आता मग आपण ती जी आहे खाली काढूया. आणि हे शिजलेलं आहे आणि त्याच्यावरचं टरफार असं काढायचं आपण. What's left? The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the highways, and on we'll go.
grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on अंडी झालेले आहेत. तर आपण घरी जाऊया, काहीतरी चपाती भाकर जी काय आहे ती घेऊन येऊया आणि त्याच्यानंतर त्याचा आस्वाद घेऊया. आता आमचा हा गडी पण भाकरी आणायला चाललेला आहे घरी आमचा. अरे इजू दादा आमचे 12वीचे गडी, 11वीचे गडी. इजू दादा रोज ह्या म्हशीचे दूध पितात. ही म्हस इजू दादाची आहे आणि इजू दादा त्याचे दूध पितात. आणि हा आमचा राजू आहे, गळपटलाय थोडा पण हा आपलाच आहे. सगळेजण ह्याला राजू असे म्हणतात आमच्याकडेला, पण आता थंडीमुळे थोडासा गारटलेला आहे. चला आता घरी जाऊया, बघूया घरी काय चपाती भाकर काय आहे ती घेऊन येऊया आणि खाऊन घेऊया मस्तपैकी. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुमचे आनंददायी जावो, फलदायी जावो. बरेच जण लोक काय म्हणतात. एवढंच म्हणेन की नवीन वर्ष चांगलं जावं, सुखाचं जावं, एवढंच. बाकी काय जे आपलं एक्सपेक्टेशन आहे, जे काय आपले स्वप्न आहेत ते पूर्ण व्हावी एवढीच इच्छा आहे ह्या वर्षामध्ये, बाकी अशी काय नाही. आणि आता आपण आपल्या घरी आलेलो आहे. हे आमचं छोटंसं घर. आता घरी जाऊया, बघू आजी काय म्हणते. भाकर बिकर चपाती काय केली ते आपण घेऊया मस्तपैकी. घरामध्ये एंटर केलेला आहे आणि पाहूया आपण ह्याच्यामध्ये काय आहे का. डब्यामध्ये डबा घेऊ आपला मस्तपैकी. आणि आपल्याकडे चपाती तर आहेत, भाकर तर चालू आहे, पण आपण हे चपातीच घेऊया. इथं थोडं व्हिडिओ क्वालिटीसाठी सॉरी, घरामध्ये लाईट आमची खूप छोटीशी आहे, एवढीच आहे. थोडा लाईटीचा प्रॉब्लेम असतो गावाकडे, तेव्हा आता आपण ही चपाती घेऊया आणि निघूया. तर मित्रांनो, हा आपला डबा, ह्याच्यामध्ये चपात्या आणि आपण निघालो. पडता वाचलो. आता अंधार खूप झालेला आहे. टायमिंग झालेला आहे 6:23. दिसत नाही याच्यामध्ये, पण 6:30 वाजलेले आहेत. त्यामुळे इकडे अंधार खूप झालेला आहे. आता दिवस थोडा छोटा असल्यामुळे लवकर अंधार होतो. तर आपण त्या स्पॉटवर जाऊया, मस्तपैकी खाऊया. हे आपलं झालेलं आहे सगळं, आपलं थोडक्यात शिजलेलं आहे. तर आपल्याला जेवाय बसायचं. एकंदरीत आमचं शिजलेलं आहे, जसं की तुम्ही बघू शकता. ही उकळ आलेला आहे. अशा प्रकारे उकळ आला म्हणजे समजायचं की आपल्या जी ही भाजी शिजलेली आहे आणि आपण जी खायची. आता धोरी तर खूप आहे त्यामुळे मी मागं सरतो. आणि पातेल छोटंसं आहे, कारण का आम्ही चौघच आहे, जास्त नाही, त्यामुळे ते छोटंसंच पातेल आहे. एवढं खूप होतं. हे आमचा चपात्याचा डबा. इकडं कांदा शिजून तयार आहे आणि आता आपण खाऊया मस्तपैकी.
आणि आता ही वाडावाडीच काय दाखवायला लागते ते आम्ही वाढून खातो, ते काय दाखवण्यात लय महत्वाचं नाही. त्यामुळे आता आम्ही खातो. तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल, मला थोडा व्हिडिओचा प्रॉब्लेम आहे, परंतु तुम्ही सबस्क्राईब करून थोडीशी मदत करा, जेणेकरून आपण DSLR घेऊ आणि चांगल्याची चांगली क्वालिटी देऊ. ताटर रेडी आहेत, भाकरी पण रेडी आहे, भाकरी पण रेडी आहेत, कांदा पण रेडी आहे, फोटो काढ एक थंबनेल, लिंबू पण रेडी आहे. ह्याचा फोटो आता काढ. वाढलेला आहे आणि मस्तपैकी आता हे खाऊया आणि एन्जॉय करूया. तर इथला पुढं दाखवत नाही आजच्या व्हिडिओमध्ये, बस एवढंच. चांगला असा फोटो घे, थंबनेलला फोटो काढ.